माजी नगराध्यक्ष विश्वासभाऊ बारबोले यांच्या सुविद्य पत्नी सौ निर्मलाताई बारबोले या बार्शी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ठाकरे सेनेच्या प्रभावी उमेदवार आहेत। बारबोले घराण्याचे समाजसेवेचे व्रत जपणाऱ्या सुशिक्षित, सुसंस्कृत, नम्र आणि सेवाभावी व्यक्तिमत्वाच्या उमेदवारीमुळे बार्शी शहरातील सर्व स्तरातील नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे। बारबोले घराण्याच्या ज्येष्ठ सुनबाई असलेल्या वहिनी साहेब मोठ्या घराण्यामध्ये वावरलेल्या असल्यामुळे आणि हे घराणे समाजाशी जोडले गेलेले असल्यामुळे वहिनी साहेबांना सर्वांच्या सुखदुःखांची जाणीव आहे। त्यांना या शहराच्या समस्या माहित आहेत। सौ निर्मलाताईंनी बारबोले घराण्याच्या रूपाने या शहराचे समाजकारण आणि राजकारण जवळून पाहिलेलं आहे। माणसं जोडणाऱ्या स्वभावामुळे सर्वांमध्ये आपुलकीची भावना असलेल्या माजी नगराध्यक्ष विश्वासभाऊ बारबोले यांच्या कामात स्वतःला वाहून घेत एकरूप झालेल्या बार्शीकरांच्या आवडत्या लाडक्या बहीण आहेत। त्यांचे सुपुत्र कृष्णराज बारबोले यांनी 5 वर्ष उपनगराध्यक्ष पद भूषवलेलं आहे। त्या अगोदर विश्वासभाऊंनी 2 वेळा नगराध्यक्ष पद भूषवलेलं आहे। विश्वासभाऊंच्या काळात बार्शी शहरात काना कोपऱ्यात विकास कामं झाली। भगवंत महोत्सव उत्साहात सुरू झाला। सोजर क्रीडा व सांस्कृतिक मंडळाचे कार्य वाढले। त्यामुळे विश्वासभाऊ हे लोकप्रिय आणि कर्तबगार व धडाडीचे नगराध्यक्ष म्हणून आपल्या कार्यकाळात गाजले आहेत। विश्वासभाऊंनी बार्शी शहराचे नगराध्यक्ष पद भूषविताना सर्वांना समजून घेणारा, सर्वांचा थोरला भाऊ कसा असतो हे आपल्या वागण्यातून दाखवून दिलेलं आहे। विश्वासभाऊंमुळे बार्शीच्या नगराध्यक्ष पदाची उंची वाढलेली आहे। विश्वासभाऊंच्या वागण्यामध्ये कधीही पदाचा बळेजाम नसतो। सर्वसामान्यांबरोबर रस्त्यावर थांबून त्यांची सुखदुःख समजून घेणारे समंजस आणि सर्व समावेशक नेतृत्व म्हणजे विश्वासभाऊ। विश्वासभाऊ बारबोले यांच्या पत्नी सौ निर्मलाताई बारबोले यांना मिळालेली उमेदवारी ही सर्वानुमते मिळालेली आहे। ठाकरे सेनेची मशाल सौ निर्मलाताईंनी बार्शी शहराचे विकास विश्व उजवण्यासाठीच घेतलेली आहे। त्यामुळे लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीत विजय पथावरून धावलेली मशाल आता सौ निर्मलाताई पुन्हा एकदा प्रज्वलित करतील यात शंकाच नाही। विकासाची मशाल सौ निर्मलाताईंच्या हाती। बारबोले घराण्याने जोडली बार्शीकरांशी नाती। लक्षात ठेवा, मशाल लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा।